राजे तुम्ही होतात पाहायला मिळतं या मंदिराचा कल, राजे तुम्ही होतात पाहायला मिळतं प्रत्येकाच्या अंगणामध्ये पवित्र तुळस, राजे तुम्ही होतात पाहायला मिळते माझ्या माता भगिनींचं मलबटानं भरलेलं कपाळ, आणि राजे तुम्ही होतात पाहायला मिळतंय हिंदवी स्वराज्याची सुवर्ण सकाळ, राजा आणि रविराजची विवाह सोहळ्याची आजची सुवर्ण संध्याकाळ. वराड मंडळीच्या वतीनं अर्थातच यजमानांच्या वतीनं मानाचा मुद्रा दिला जातोय माझ्या जाणत्या राजाला, राजेश्वर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, हर हर. आणि कलाकार परिवारांच्या वतीनं अर्थातच जय महाराष्ट्र माझा, आणि ज्या गाण्याने राजाने महाराष्ट्रावर दुर्गुश घेतला ते राजाचं आवडतं गाणं अर्थातच शिवसेना शिवसेना. मी पंकज काका यांना विनंती करेन जय जय महाराष्ट्र गाण्यानं माझ्या जाणत्या राजाला मानाचा मुद्रा दिला पाहिजे.